सर, कल हमने देखा कि मुख्यमंत्री की मुलाकात हुई है एनसीपी प्रमुख शरद पवार के साथ। इसके सियासी मायने आगे चलकर क्या कुछ देखने मिल सकते हैं महाराष्ट्र की राजनीति में? आप इसको कैसे देखते हैं? क्या महाविकास अघाड़ी में फिर से कुछ दरारें नजर आ रही हैं? दरारे तो है, ये हमने पहले से ही बोलते आए हैं, क्योंकि नाना पटोले कांग्रेस के जो यहाँ के महाराष्ट्र के प्रमुख है वो कुछ अलग बात कर रहे हैं, उद्धव ठाकरे कुछ अलग बात कर रहे हैं, अजीत दादा कुछ अलग बात कर रहे हैं। तो ये पक्की बात है कि वहाँ दरारे नहीं है, वो साथ में है ही नहीं है, ये दिखावे के लिए साथ में आते हैं। लेकिन शरद पवार ये सबसे सीनियर लीडर है, सिर्फ महाराष्ट्र के नहीं देश के है। सीएम साहब को मिलने के लिए गए, कुछ उनको न्योता भी देना था, प्रोग्राम के बारे में बात करनी थी, उसके लिए वो चले गए। बट जैसे वो वर्षा बंगलों पे चले गए, वैसे ही यहाँ पर जो लोग हैं, ये महाप्रवक्ता संजय राउत, ये सब हिल गए कि जिनके पास हम जाते ही नहीं हैं, हम जाना चाहते ही नहीं हैं, वर्षा पे साहब गए कैसे? साहब गए इसका रीज़न क्या है? उन्होंने ये न्यूज़ देना चालू कर दिया, साहब गए अच्छा है या बुरा है। मतलब वो चाहते हैं कि जो पवार साहब को वो भगवान की जगह पे मानते हैं, इस बारे में कोई दो राय नहीं है। लेकिन जिनको हम मानते हैं वही हमारा हाथ छोड़ के शिंदे साहब को मिलने चले गए। तो एक डर भी है, उसके साथ साथ उनको ये भी लग रहा है कि इस डर के साथ साथ सो हम लोग सब साथ में आए हैं, वो साथ में रहेंगे या नहीं रहेंगे, या पवार साहब कुछ अलग कुछ करेंगे, इस डर की वजह से अस्करमाल तो छत्रपती शिवाजी महाराजांचा 350व्या राज्याभिषेकाच्या संदर्भात कार्यक्रम रायगडावर येणं जोरात आणि उत्साहात होतोय। म्हणजे मंत्री महोदयांनी जाणं, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्री महोदय सगळे उपस्थित आहेत, आमदार खासदार उपस्थित आहेत, लोकांमध्ये उत्साह आहे आणि कार्यकर्ते खरोखरच रायगडावर मागचे 5-6 दिवस तिकडे झटत आहेत। म्हणजे छत्रपतींवर असलेलं प्रेम एवढ्या वर्षानंतरही बघितलं तर ते आणखीन जोरात आणि जोमात कार्यक्रम होतोय। आणि या उत्सव जेव्हा चालू असतो तर छत्रपतींचा फोटो लावून जे आपलं घर चालवत आहेत, म्हणजे मी ठाकरेंविषयी म्हणेन, उद्धव ठाकरे ग्रुपवर उभाटावर म्हणेन, ते संजय राऊत आणि हे सगळे असतील त्यांच्यावर म्हणेन, कारण छत्रपतींच्या फोटोला हार घातल्याशिवाय यांची कुठची भाषणं होत नाहीत, यांना कंठ फुटत नाहीत। तिकडे एकीकडे उत्साह जोरात चालू आहे, त्या उत्सवाच्याच दिवशी आणि त्याचवेळी एखादा प्रवक्ता, विश्व प्रवक्ता कॅमेरासमोर, माध्यमांसमोर थुंकतोय, काय मेसेज काय द्यायचा आहे? आणि या मेसेजविषयी जर विचार करायचं झालं, कदाचित त्याला असं होऊ शकतं, एक मनात असा विचार आला की खरोखर शरद पवार साहेब काल मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी वर्षावर गेले, ज्यांच्यावर अगदी नितांत हे प्रेम करतायत, ज्यांच्या एकही शब्द ते टाळत नाही आहेत, तर अशी वेळ घेतल्यानंतर थुंकणं हे मी समजू शकतो। व ते तुमच्या कॅमेरा आणि जो पोरगा बसलाय बाजूला, अँकर, तो त्यांच्याकडनं माहिती घेतो, त्याच्यासमोर तुम्ही थुंकताय, मग आता तुम्ही विरोधी पक्ष आणि विरोधातले आहेत, तुम्हाला सगळे सोडून गेलेले आहेत, तुमच्या विचारांना दूर केलेलं आहे, स्वतःच्या विचाराने काहीतरी वेगळं करायचं इच्छित आहेत म्हणून गेलेत, पण आता तर तुम्ही त्या माध्या त्यांच्यावर तर थुंकण्याचं, रेडे आहेत म्हणून सांगण्याचं, कत्तल करण्याचं, त्यांना बळी चढवण्याचं हे शब्द वापरलेत, पण आता तुम्ही माध्यमांवर पण थुंकायला लागलायत, असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही। कोणी कसं वागावं, काय करावं, सगळ्यांना तो अधिकार आहे बोलण्याचा आणि चांगलं आवडण्याचं, पण आता तर अशी परिस्थिती आहे, माध्यमांच्या प्रत्येक पक्षासाठी प्रवक्ते नेमले जातात, प्रत्येक पदाला काहीतरी गरिमा आहे, प्रत्येक पदाला पद जे आहे त्या पदाला न्याय देता आला पाहिजे, पण आता त्या पक्षाचाच प्रवक्ता ज्याने आपले विचार मांडताना कुठेतरी संयम ठेवायला पाहिजे, अशा पद्धतीने 1 दा 2 दा 3 दा 10 दा चुका झालेल्या असतील तर मी हा प्रश्न आपण सर्व मला विचारण्यापेक्षा मी आपल्याला विचारेन की माध्यमांना पण हे सहन होतं आहे का, आणि माध्यमांवर जर थुंकत असेल एखादा तर ते योग्य आहे का? कारण लोकशाही टिकली पाहिजे। लहान मुलांच्या आपण शाळा लहान मुलांसमोर गेलो की हेच उद्या देशाचे आधारस्तंभ म्हणून म्हणताय, मग त्यांना काय दाखवतोय तुम्ही आणि काय भाषा वापरतोय? मी कुठचा एक शब्द पण असा नाही आहे की ज्याच्यामध्ये पुन्हा त्याविषयी जर कोणी विचारलं घरातल्याने तर आपण काय बोलावं, ही भूमिका पक्ष म्हणून आमचा असेल। आज का दिन बहुत ही महाराष्ट्र के इतिहास में इम्पोर्टेंट डे हमारे लिए इसके लिए है कि छत्रपति शिवाजी महाराज
इनकी 350वीं राज्याभिषेक का आज का दिन है और बहुत ही जोर के उत्साह में रायगढ़ पे ये मनाया जा रहा है। लोग लगातार पिछले 5-6 दिन से रायगढ़ किले पे इसकी तैयारी कर रहे हैं। आज मुख्यमंत्री महोदय, उप मुख्यमंत्री, बाकी के मंत्रीगण, आमदार, खासदार, ये सब विधायक हमारे वहाँ पर पहुँचे। प्रोग्राम बहुत ही अच्छा हुआ, लोग भी खुश है। आज भी 350 साल होने के बावजूद भी जनरेशन टू जनरेशन ये सब पीढ़ियाँ याद रखती है और छत्रपति का दिन ये याद रख के मनाते हैं। लेकिन उसी वक्त महाराष्ट्र में जो एक पक्ष उबाटा, वो छत्रपति की तस्वीर लगा के, छत्रपति को पूजा करके, उनकी माला पहना के अपनी भाषण को शुरुआत करते हैं, अपने प्रोग्राम को शुरुआत करने वाले ये लोग आज ही के दिन मीडिया के सामने मीडिया पे थूकते हैं। ये कहाँ तक सही होगा, क्योंकि उनके जो प्रवक्ता है, स्पोक्स पर्सन है, वो बार बार सब विधायक हो, एमपीज हो, संविधानिक पद पे बैठे हुए लोग हो, उनको गालियाँ देते हैं, ये मैंने सुना है। उनके बारे में जो जो बातें करनी है, जो मतलब प्राइवेट में भी कोई वो शब्द नहीं, अगर मीतर वारंवार याच्या पुरुष नाही ते लोकप्रतिनिधींचा मान सन्मान होत नसेल, अनादर होत असेल, मग ती नारायण राणे, आपले माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांची केस झाली त्यावेळी मी बोललोय, त्यानंतर माजी खासदारांवर बोलले किरीट समोर त्यावेळी बोललोय, आता पण ज्या आमदारांवर आणि बाकीच्यांवर बोलले हे रेडे आहे त्यांना जाऊन बळी दिले पाहिजे त्यावेळी मी बोललोय, आता तर हाईट ऑफ हिट म्हणजे तुम्हाला या गोष्टीला आता कुठे थांबवता येणार नाही अशा पद्धतीने आज जर तुमच्या मीडियावर तो जर थुकत असेल तो केस नाही, जसा मागच्या 100 दिवस आत्मय ठेवला होता तसा याला लवकरात लवकर घ्या आणि पुन्हा त्या जागेवर नेऊन ठेवून या, त्याच्या पलीकडे दुसरी म्हणजे केस घ्या, इन्व्हेस्टिगेशन करा, चार्जशीट फाईल करा आणि अटक करा, मग अँटिसिपेटरी घ्या, हे सगळं आता ह्यांच्यासाठी लागू होत नाही आहे। हे सगळे कोणाला आहे, जे कायदे पाळतात, जे नियम पाळतात त्यांच्यासाठी आहे, हे याच्यातलं काय पाळतायत का? ओ, मी तर म्हणेन की मीडिया माध्यम हे लोकांसमोर पसरवण्याची, लोकांसमोर जे घडतंय ते जाऊन सांगण्याची जबाबदारी आहे। लोकशाहीमधला हे महत्त्वाचा स्तंभ आहे आणि या स्तंभावर जर अशा गोष्टी होत असतील तर तातडीने त्याची कारवाई झाली पाहिजे आणि या माणसाला अटक झाली पाहिजे। शिवाजी महाराजांचं नाव यांना घेण्याची यांची लायकी आहे का? यांना महाराष्ट्रातल्या जनतेने छत्रपतींचं नाव घ्यायला द्यायचं का? हा पण पूर्ण विचार करावा लागेल आणि त्याचबरोबर माध्यमांना पण हा एक विचार करावा लागेल यापुढे, की खरोखरच महाराष्ट्रातल्या ह्या गटाराचं झाकण दर दिवशी सकाळी उघडायचं आणि ही दुर्गंधी पुऱ्या महाराष्ट्रात पसरवली जाते ती पसरवण्याचं काम माध्यमांनी पण याच्यापुढे करायचं का? कारण माध्यमांसमोर या विश्वप्रवक्त्याने शिव्या दिल्यात त्या सगळ्यांनी ऐकल्यात, माजी आमदार, माजी खासदार, माजी मुख्यमंत्री सगळ्यांना शिव्या देऊन झालेल्या आहेत, लाखोली वाहून झालेली आहे। हा संस्कार आहे, या येणाऱ्या पिढीला तुम्ही काय नवीन काय देऊ इच्छिताय, तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिताय? कारण प्रसार माध्यमांचं पण एक मी सांगेन की प्रत्येक वयोगटातले सर्व लोक बसून घरामध्ये टी व्ही बघू शकत असतील, बघत असतील, काही कार्यक्रमांमध्ये वाईट काय दाखवलं तर आपण ताबडतोब विचार आपले मांडतो की नाही हा कार्यक्रम बघू नये, कारण आम्ही घरातल्यांना घेऊन हे बघू शकत नाही, आम्ही मुलींना महिलांना बरोबर घेऊन घरातल्या आई बहिणींना घेऊन बघू शकत नाही, असे अनेक वेळा मी विचारवंतांचे विचार ऐकलेले आहेत। मग हे जे महाशय जेव्हा बोलत आहेत, लोकप्रतिनिधींना शिव्या घालत आहेत, वेगवेगळे वाईट शब्द वापरत आहेत, हे लहान थोर पिढीसमोर दाखवलं जे जाते दररोज, तर खरोखर माध्यमांचं पण ह्याला ग्रीन सिग्नल आहे का? आणि तसं नसेल तर आज तर ते तुमच्यासमोर एखाद्या व्यक्तीचं नाव घेतल्यानंतर थुंकणं हे पक्षाचा प्रवक्ता म्हणून मी मांडायला पाहिजे, पण त्याचबरोबर आमच्या नेत्यांनी अशा बाबतीत जर बोलायला लागले, बरं आता काय झालं तर कॉम्पिटिशन झालेली आहे, एकाने वापरली की दुसऱ्या दिवशी तो दुसरा शब्द कोणतरी दुसरा वापरतोय, त्या दिवशी तर मी विनयभंगाचं बघितलंय, विनयभंगाची डेफिनेशन अशी आहे की दोन व्यक्ती समोरासमोर भेटले, त्यांना टच झाला, हात लावला, काय विचार, हा विचारांचा विनयभंग, म्हणजे ज्याने एखादे प्रश्न मांडले त्याला विनयभंग करण्यात आला। जसे ॲट्रॉसिटी केसच्या बाबत मागे व्हायचं, कोणी काही अधिकाऱ्यासमोर बोलला की तुम्ही मला जातीवाचक शब्द म्हटलात, तो नसला तरी व्हायचं,
त्याचप्रमाणे आता हे विनयभंगाचं, म्हणजे मी प्रवक्ता आहे, प्रवक्ता म्हणून बोलायचं आणि माझ्यावर विनयभंग झाला म्हणून विनयभंगाची केस टाकायची, हा कुठून कुठे चालला आहे? एखाद्या माणसाने बोलणं आणि बोलल्यानंतरचा विनयभंग होणं काय संबंध आहे? मग जर तुम्हीही विनयभंगाची केस म्हणून जर फाईल करणार असाल त्या संजय सटांवर, तर यांच्यावर काय, यांना शाब्दिक बलात्कार तुम्ही दररोज करता म्हणून बलात्काराची केस घ्यावी लागेल? कारण एकीकडे तुम्ही असे शब्द वापरत असाल तर तुमचा माणूस जो जे काही शब्द वापरतोय तो शाब्दिक बलात्कारच आहे, पण त्यांच्यावर बलात्काराची केस घेणार का कोणावर? आणि ह्या सगळ्या गोष्टी जर थांबवायच्या असतील किंवा या सगळ्या गोष्टींना कुठेतरी जवळ यायचं असेल, सर्व पक्षांची तर जबाबदारी आहेच. हा प्रश्न मी वारंवार, महाविकास आघाडीला सत्ता हवी आहे, महाविकास आघाडीला मंत्रिपदं हवी आहेत आणि कुठची कुठची मंत्रिपदं आम्हाला पाहिजेत अशी त्यांची एक लिस्ट काढलेली असेल प्रत्येकाची, पण त्याही पेक्षा उनका मानसिक संतुलन ढल गया आहे, ये सब बातें छोड़ दो, ये अभी इनके ऊपर कोई उपचार हो नहीं सकते. जो डिसीज है ये इनको कोई आराम मिल नहीं सकता है. इस ढंग से अगर हो तो जल्दी से जल्दी जिस जगह पे पिछले 100 दिन से वो बैठे थे, एक बार अंदर जाके वहाँ जाके उनको जल्दी से जल्दी बिठाना चाहिए कि FIR ले लो, रजिस्ट्री करो, बाद में चार्जशीट डाल दो, बाद में एंटीसिपेटरी के लिए जाएंगे, ये सब किसके लिए? जो कानून को मानते हैं उनके लिए. ये कानून को मानते नहीं है, ना भगवान को मानते, ना छत्रपति शिवाजी महाराज को भी मानते. आज इतना तो उन्होंने सोचना चाहिए था कि महाराष्ट्र के लिए आज सबसे बड़ा दिन है, फिर भी उसी दिन उनका अगर यही बिहेवियर है तो उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए, उनको जल्दी से जल्दी अंदर डालना चाहिए. व्यक्ती तिकडे गेली, आम्ही तिकडे जाऊ शकत नाही, पण साहेब तिकडे जर शिंदे साहेबांकडे गेले असतील तर मग आमचं काय? या विचाराने व्यथित होऊन, या विचाराचा त्रास होऊन कदाचित ते थुंकले का कि बा आमचं तर आता सगळंच संपलं, मग आम्ही कोणाशी काय बोलायचं, आमच्याकडे काय अस्तित्वच राहिलं नाही. साहेबच तिकडे जायला लागले ज्यांच्यावर आम्ही सगळं ओवाळून टाकलं आमचं आयुष्य, आणि तेच तिकडे गेले असतील तर आमचं अस्तित्व काय महाराष्ट्रात? हा एक विचार त्याच्यात नाही, त्याच्यामुळे तुम्ही असं वागताय का? आणि खरोखरच लोक म्हणतात की बाबा त्यांच्यावर उपचार करण्याची गरज आहे, त्यांचं मानसिक संतुलन ढळलेलं आहे. मी त्याच्या पलीकडे जाऊन जाईन, हे उपचार करण्याची राहिलेली गोष्ट नाही आहे. म्हणजे उपचार कुठचेही गेले तरी मला वाटत नाही हे त्याच्यातनं रिकवर होतील, बरे होतील अशी आता ही मानसिकता राहिलेली नाही आहे. कारण एकीकडे असा उत्सव होतोय जो 350 वर्ष झाली असतील राज्याभिषेकाला, आणि तेच कुटुंब जे फोटोना हार लावून भाषणं करतात आणि पैसे कमवत राहिलेले आहेत, ते कुटुंब कुठे गेले? तर आत्ताच त्या प्रिन्स चार्ल्स इंग्लंडच्या राजाचा राज्याभिषेक झालेला, तर त्याला काय शुभेच्छा द्यायला गेल्यात काय? म्हणजे इकडे भाषणं करत राहायची छत्रपतींवर, इकडे भाषणं सांगायची स्वराज्यावर छत्रपतीने काय केलं म्हणून, आणि तिकडे जायचं मात्र इंग्लंडच्या लोकांची पायपुष्णी पुसायला त्याचवेळी. हे मुहूर्त मिळतात का तुम्हाला? हे मुहूर्त तुम्हाला माहिती नव्हते की राज्य शासन काय करणार आहे, रायगड आणि इतर किल्ल्यांवर कसा कार्यक्रम केला जाणार आहे. मग खरोखरच छत्रपतीची ती वेडीवाकडी चालल्यामुळे काहीतरी त्यांना रोग झाला असेल, आणि जर झाला नसेल तर काही दिवसात होईल. पण असं कसं, एखादं नाव घेतल्यानंतरच तुम्हाला, संजय शिरसाट नाव घेतल्यानंतरच कशी धुमकी आली? मग उद्धव ठाकरे घेतल्यानंतर का नाही येत? आदित्य ठाकरे म्हटल्यानंतर का नाही तुमची दिवानती येत? त्याच्यावर असं कसं होऊ शकेल? म्हणजे आपण पहिली चूक करायची आणि नंतर दुसरं काहीतरी सांगायचं, हे विचार येतात कुठनं? म्हणूनच म्हणालो की विनयभंगाची केस आमची करा म्हणून एक जर त्यांच्या प्रवक्त्या सांगत असतील तर काय बेस, कशा बेसवर चालू शकतं? आणि त्यावर पोलीस यंत्रणेने रिसर्च करायचं, भाषण कसं होतं, काय होतं, अहो किती मॅनपॉवर फुकट घालवत आहे देशातली. ह्या राज्यामधली मॅनपॉवर आपण एवढं, म्हणजे बस शासन आहे, एखाद्या कोणीतरी लोकप्रतिनिधीने सांगितलंय किंवा प्रवक्त्याने सांगितलंय म्हणून ताबडतोब दुसऱ्या दिवशी त्याचं यंत्रणा, तपास यंत्रणा चालू. त्या तपास यंत्रणा किती लोक लागली, काय आहे विचार? माणूस समोर नाही आहे, भाषणात बोललेले आहे आणि माझा विनयभंग. प्रश्न आहे की संजय राऊतांवर गुन्हा दाखल करावा अशी तुमची मागणी आहे? 100% मी तर वारंवार याच्यापूर्वी सांगितले लोकप्रतिनिधींचे, पण त्याहीपेक्षा सत्ता आणि ह्याच्यापेक्षा तुमच्या प्रवक्त्याला पैरा आवरा, किंवा तो जे काय बोलतोय, तो जे काय थुंकतोय, तो जे काही शिव्या घालतोय ते शरद पवार साहेबांना मंजूर आहे का, किंवा नाना पटोले यांना हे मंजूर आहे का,
कारण ही तर प्रतिमा मी तुम्हाला सांगितलीच, कारण यांची जी भूमिका आहे यांच्या पक्षाची, ही भूमिका ही वाया गेलेली किंवा अगदी त्यांनाही कल्पना आहे. आपण काही दिवसापुरते आणि काही लोकांपुरते आपण उरलेले आहोत, त्याच्यामुळे त्यांना ही कल्पना आलेली आहे. आता त्यांच्याबरोबर कोणी नाही आहे, त्यांचं वागणं कदाचित महाराष्ट्र समजूनही येईल थोडंफार, पण इतर पक्षांनी पण हे त्यांना मुभा दिलेली आहे का हा एक प्रश्न, आणि याचंही उत्तर मिळणं गरजेचं आहे. आणि त्याहीपेक्षा माध्यमांनी आपली जबाबदारी घेताना, जर तो एखादी व्यक्ती आमच्यासमोर जर आमच्याच कॅमेऱ्यावर आणि आमच्या प्रतिनिधीवर जर थुंकत असेल, तर ती माध्यमं पण पुन्हा सहन करणार आहेत का, किंवा त्याच्यावरही आपण काय उपाययोजना करणार आहात का, किंवा आपण चांगले विचार आणि चांगलं सगळं लोकांसमोर मांडताय, ती कशाला महाराष्ट्रामध्ये दुर्गंधी पसरवत आहे? ही विचारांची दुर्गंधी सकाळची 10 वाजता का पसरवत आहे? तर ही थांबवावी आणि याचाही विचार माध्यमांनी करावा, एवढं मी आवर्जून सांगेन. पावसकर साहेब, त्यावर एक प्रश्न असा आहे की संजय राऊतांची या संदर्भात जो काही थुंकण्याचा गेल्या 2 दिवसापासून प्रकार सुरू, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांच्या जिभेला काही त्रास आहे त्यामुळे तसा प्रकार गेल्या 2 दिवसात झाला. त्यांच्या जिभेला त्रास आहे याच्याबाबत बोलण्याची गरज नाही, कारण त्यांची जीभ वाटेल तशी चालते आणि कदाचित ती वेडीवाकडी चालली तो पैसे वक्त वर्ड्स वो यूज करते हैं. लेकिन आज की डेट में तो मैंने देखा तो उन्होंने कैमरा पे और जो हमारा टीवी चैनल का जो लड़का वहाँ पर उनकी मुलाकात ले रहा था, वही लड़के के बाजू पे अगर ये आदमी थूकता है तो इस आदमी को क्या बोले, इसको प्रवक्ता बोले? तो मेरी ख्याल से मेरी रिक्वेस्ट इतनी रहेगी मीडिया के माध्यम के सभी लोगों को कि हर सवेरे जो आदमी सवेरे उठ के जो सब जगह पे अपने जो विचारों की दुर्गंधी वहाँ पर स्प्रेड कर रहा है, तो उसको कहाँ कंट्रोल लाने की ज़रूरत है. और ये कंट्रोल लाना आपका हमारी सबकी जिम्मेदारी है, क्योंकि ये आदमी लोग बोलते हैं कि उनके ऊपर कोई उपचार होना चाहिए, जो तो मीडिया के सामने था वो वही था. ये डर की वजह से उनका बिहेवियर आज का जो उन्होंने कुछ थूकना वगैरह चालू किया तो उसकी वजह से किया. और पवार साहब सीनियर लीडर है, पवार साहब के लिए कोई वर्षा बंगलो, इससे पहले 4 बार मुख्यमंत्री रह चुके हैं, उनके लिए कोई वर्षा बंगलो या नई बात है ऐसी नहीं है. गए बहुत अच्छा है, साहब को मिले, शिंदे साहब को मिले, ये भी बड़ी बात है. और उसके साथ साथ अगर गए तो बाकी की सब बातें हुई होगी, उस बारे में सिर्फ शिंदे साहब ही बोल सकते हैं मैं बोलने से अलावा, और पवार साहब बोल सकते. सर, उसके बाद सिल्वर रोड पर खुद अडानी, गौतम अडानी भी पहुंचे थे शरद पवार से मिलने के लिए, जिसके बाद आशीष शेलार पहुंच गए वर्षा बंगलो. तो ये सब एक ही दिन में क्या कुछ, ये जो घमासान हो रहा है इसको आप कैसे देखते हैं, क्या कुछ इंडिकेशंस इसको माना जाएगा? नहीं, अडानी साहब ये वर्षा बंगलो पे नहीं गए थे, अडानी साहब ये सिल्वर रोड पे पवार साहब को मिलने के लिए गए थे, उसके बाद शेलार साहब भी जाके मिल के आए, शेलार साहब की भी प्रायर अपॉइंटमेंट ली गई थी. लेकिन क्या हुआ है, इस बात को एक ही दोहराया गया क्योंकि जस्ट वर्षा से मिलके साहब निकले और ये आगे की उनकी जो अपॉइंटमेंट थी वो आ गई. इसे मुझे नहीं लगता है उस चीज़ के लिए ये 2-3 चीज़ों को साथ में मिलाना है या उसकी कोई एक ही विचारधारा है, ऐसी कोई बात नहीं है. पवार साहब के वहाँ के ये इनकी अपॉइंटमेंट पहले से फिक्स थी और वो मिल चुके हैं, उसके बारे में ये वर्षा पे जाना और ये 2 अपॉइंटमेंट, इसका कोई ये नहीं है, संबंध नहीं है. आसिफ,